तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सिंधू रनर्स आयोजित सावंतवाडी 12 तास रनचा रविवारी पहाटे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार शुभारंभ झाला. यावेळी युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, मुख्याधिकारी सागर साळुंके, कोकण सदलाईव्हच्या संपादिका देवयानी वरजकर, गोवा जिम्नॅस्टिक्सचे सुदेश ठाकूर, जावेद शेख, संतोष नाईक, डॉक्टर विकास कठाणे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा शानदार शुभारंभ करण्यात आला. त्यांच्याबरोबर राहा, त्यांच्याकडनं शिका, ते कसे रन करतात, काय स्ट्रॅटेजी वापरतात रन वॉकची, ते सगळे शिकून घ्या आणि तसे रन करा. आपल्याला आपण रन करतो ते आपण एका तासात 10 किलोमीटर किंवा मोर दॅन 10 किलोमीटर 14 किलोमीटर वगैरे मारायचा प्रयत्न करतो. तो करायची बिलकुल गरज नाही, कारण तो 1 तास झाल्यानंतर मग तुम्ही पूर्ण डिहायड्रेट होऊन जा, मग पुढे एनर्जी पुरणार नाही. त्याच्यामुळे स्लो करायचा रन, पण स्टेडी करायचा, जो 6 तास टिकला पाहिजे. निरुखेवाडीला कोलगाव रोड जो आहे किंवा वेंगुर्ला रोड पण म्हणतात त्याला, मग त्या रूटने आपल्याला पुढे प्रवास करायचा आहे आणि त्याच रोडला आपल्याला 2.5 किलोमीटरच्या लूप्समध्ये आपल्याला रन पूर्ण करण्यात येईल. 6 तास जो पूर्ण आहे हा आपल्याला त्या ठिकाणी दिवसभरात आहे. मध्ये आपल्याला एक सेंटर आहे ज्याला एक शेड कशी असेल, तिथं दरवर्षी दुर्गापूजन वगैरे केलं जातं. तर त्या ठिकाणी आपला हायड्रेशन पॉईंट, फिजिओथेरपी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला खाण्यासाठी वगैरे ज्या उपलब्ध होणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तिथे अवेलेबल असणार आहेत. आता फायदे आपल्याला पुढे रन करायचं आहे, पण एकच आठवण ठेवा की जोरात पाहिजे, एन्डॉरन्स आहे, जोरात आठवण ठेवा आणि सगळ्यांनी काळजी घ्या आणि बेस्ट ऑफ लक. आरामासाठी खूप खूप शुभेच्छा. 2, 1, go!
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.